सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संत गाडगेबाबा भाजी मंडईतील व्यापाऱ्यांना अनंत चतुर्थीपर्यंत बसण्याची मुदत देण्यात यावी अशी मागणी व्यापाऱ्यांच्या वतीने माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी मुख्याधिकारी सागर साळुंके यांच्याकडे केली। सगळे छोटे व्यापारी आहेत, हे मोठे व्यापारी नाही आहेत। पहिली गोष्ट हे जे सकाळी कमवतात ते संध्याकाळी मुलांना खाऊ घालतात, अशी यांची परिस्थिती आहे। त्यांनी मुदत वाढवून घेतली, त्यांना मुदत दिली, आता फक्त मार्केट व्हावं नवीन, जे आमची जो इच्छा आहे आणि मार्केट होणारच त्याच्याबद्दल काही शंका नाही, मार्केट व्हायलाच पाहिजे। आज गणपती आहे, पुढच्या महिन्यात एक महिनाच राहिला आहे गणपतीचा, त्याच्यानंतर 11 दिवस त्यांचे तुम्हाला आम्ही शब्द देतो की तुम्हाला ह्यांनी जर काय उद्या बोलून परत काय असं केलं तर ह्यांना खाली करायची जबाबदारी तुमच्याबरोबर पूर्ण आमच्या भारतीय जनता पार्टी राहील, पक्ष राहील, पालकमंत्री राहील, त्या तुम्हाला खाली करून आम्ही घेतो की आमची जबाबदारी। पण आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीत काही नाही करा, कोणावर बोललं पाहिजे, तुम्हाला असं काय कोणाला दबाव आहे का मला माहिती नाही, असेल तरी गणपतीच्या 11 दिवसांनी आम्ही खाली करतो, स्वतःहून खाली करतो। आता फक्त फुलवाल्यांना काम काय होणार आहे, इतर मार्केट पण खाली करायचं। बाहेर भाजीवाल्याची तीच परिस्थिती आहे की गणपतीचे त्यांना इथं 11 दिवस बसायला द्या, त्याला सुद्धा मी खाली करतो। एकही माणूस, फुलवाले, भाजीवाले, तुम्हाला जसं मार्केट पाहिजे जबाबदारी पूर्ण मी घेतो, पण त्यांना गणपतीचे 11 दिवस बसायला जर तुम्ही हे जर नाही केलं ही गोष्ट प्रशासनाला शेकवर जेवढं मी तुला सांगतो, शेकणार म्हणजे शेकणार। तुम्ही आमचं धोरण सहज घेऊन त्यामुळे विनंती आहे कळकळीची की गरीब लोक आहेत, गरीब शेतकऱ्यांना तुम्ही बघा, बाजूचा कॉम्प्लेक्स आहे इंदिरा गांधी, 3 वर्ष तुम्ही भाडं वसूल करत नाही, ह्या गरिबांना एक नाही आणि त्यांना एक नाही, मग 3 वर्ष तुम्ही भाडं का वसूल करत नाही? तुम्ही आता सांगणार त्रिसमिती सदस्य कमिटी कलेक्टरकडे आहे, मग 3 वर्ष प्रशासन तुम्ही नगरपालिकेचं प्रशासन काय करतं? अजून 3 वर्ष मग विकास होणार का तसं आवडतो तिथं? तुम्ही 3 वर्ष थांबला, 3 वर्ष लागतात काय कमिटीला, मग ते 15,000 रुपये सगळे जर भाडं घेतात, भाड्याला लावून, आणि जो माणूस 200 रुपये कमवतो दिवसाला त्याला तुम्ही मार्केट खाली करायला सांगता, आणि 15,000 रुपये भाडे घेतात त्याचे 3 वर्ष तुम्ही भाडं वसूल करत नाही। साहेब आम्ही सगळे भविष्यात पूर्ण सावंतवाडी शहरातली सगळे आम्ही तुमच्या पाठीशी बरोबर गणपतीचे 11 दिवस संध्याकाळी 12व्या दिवशी दुकान आहे सगळे खाली करायचं, पण मार्केट सगळे उचलून घेऊन जातील खाली मार्केट। तुम्ही बिंदास काम करा, 1 महिन्यात कॉन्ट्रॅक्टरला सांगा जरा तू रात्रभर काम कर, वाढव तेवढे दिवस मार्केट। 200 रुपये कमवणारी माणसं आहे, भाजी मार्केटवाले भाजी विचारा कुठे बसणार ते गणपती? हे व्यापारी आता व्यापारीसाठी हे तुम्ही मार्केट बांधताय ना, तर त्यांचे पहिले महत्त्वाचे तुम्ही प्रश्न बघितले पाहिजे, कारण आता रोजगाराचा विषय आता श्रावण महिना चालू झालेला आहे, सगळ्यांचे आता महत्त्वाचं म्हणजे काय सण चालू झाले म्हणजे हिंदू धर्म, आणि त्यावेळेला सर्वांचे त्याच्यावर फोटो आहेत। आता तुम्ही प्राधान्याने ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि कृपा करून 11 दिवसाची मुदत द्या गणपती बाबा। माझी विनंती हीच राहील की तुम्ही शिकतो, आता तुमचे गाळे वगैरे रेडी आहेत आणि असा कोणताही त्याच्यामध्ये हिंदू परंतु नको की आम्ही जायचो आणि मग बाकीचे जाणार नाही, असं काही नाही। पूर्ववाले शिफ्ट भाजी मार्केटवाले जे शिफ्ट वगैरे झाले ते ही जे शिफ्ट होणार आहे, आपण ते मसालेवाल्यांसाठी जे शिफ्ट आहे आपण ते पूर्ण शिफ्ट आहे काढून ते करत आहोत।
काय तिथं बाई इथेच आहे काय तिला काय लोक लावायचं तर लाव नाही तर घरी जा म्हणजे तिची भाषा आवडते काय बोलते काय ती उगाच तीच म्हणायला लागली ती त्यांना असं नाही एकदा तुम्ही 11 तारीखपर्यंत मुदत द्या. एकदा तुम्ही बरोबर की नाही इमर्जन्सी नाही अजून पावसाळा लायसन त्यांचं तुम्ही लाईट काढली आणि ते भाड्या म्हणून एवढं समज जर तुम्ही प्रशासनाची बाजू काय आहे ते तुम्ही मांडा. 100% होणार. आपली बाजू ही आपण मांडली आणि त्याच्यावर विचार करतो आणि आपल्याला लाईट चालू करा असतील फुल विक्रेते असतील यांचा जो प्रश्न होता त्या संदर्भात मुख्याधिकाऱ्यांचं लक्ष वेधलंय. नेमकं काय आश्वासन तुम्हाला दिलं गेलं आहे? मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही चांगल्या प्रकारे विचार करू. गणपतीचे 11 दिवस झाल्यानंतर आम्ही प्रशासनाला सहकार्य करू. भाजीवाले पण सगळे सहकार्य तयार झालेले आहेत. फक्त 11 दिवस साहेब ऐकतील. आम्ही दीपक भाईंशी बोलेन आणि सन्माननीय पालकमंत्री यांच्याशी बोलेन, नारायण राणे साहेबांशी बोलेन की गरीब व्यापाऱ्यांना न्याय द्या आणि निश्चितपणे त्याच्यात आमचे यश आहे. नक्कीच तुम्ही इशारा सुद्धा सीओ साहेबांच्या बाजूलाच बसून दिलाय, त्याबद्दल काय सांगाल? इशारा जो तुम्ही दिलाय त्याबद्दल इशारा दिला. जर सीओने ऐकलं नाही तरी कोणी मार्केट खाली करायचं नाही असा मी इशारा दिलेला आहे. आम्ही व्यापाऱ्यांच्या बाजूने राहू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.